कोरोना विषाणूच्या जीवघेण्या दहशतीमुळे रात्रीही न झोपणारी शहरं आज दिवसा देखील ओस पडलेली पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण आपापल्या घरात स्वतःला जगापासून दूर ठेवण्यात व बंदिस्त राहण्यातच सुरक्षित मानत आहे. प्रत्येकाला आपला जीव व परिवार सर्वात प्यारा असल्या कारणानं सगळ्यांनी स्वखुशीने स्वतःला परिवारासह लॉकडाऊन केल्याचं दिसतं. मात्र सांगली जिल्ह्यात एक माऊली गेल्या 15 दिवसापासून पोलिसांच्या मदतीला धावून जात आहे आणि त्यांना चहा पाणी आणि नाश्ता देत आहे. या कारणानं या अश्विनी पाटील व राजेंद्र पाटील यांनी जगासमोर वेगळा आदर्श निर्माण केलाय. आपलं सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस त्यांचा आटला जीव वाचवण्यासाठी ते स्वतः आणि कळत न कळत आपल्या परिवाराचा जीव धोक्यात घालून लोकांसाठी सेवा करताना दिसत आहे. जोखीम पत्करून कोरोना विरुद्धच्या लढ्यात योगदान देत आहेत. त्यांनी आपल्या सुरक्षेची व प्राणाची पर्वा न करता तर नक्कीच आहे, पण त्यांच्यासाठी सेवा धर्म सर्वोच्च आहे आणि म्हणूनच अशा भयावह व धोकादायक वातावरणात देखील त्यांनी जाणीवपूर्वक स्वतःला कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या कामासाठी झोकून दिले आहे आणि आपली ही आद्य कर्तव्य आहे की पोलिसांना मदत केली पाहिजे असे मत या अश्विनी पाटील यांचे आहे. विशेषतः CBS न्यूज मराठीकडून मानाचा मुजरा आणि CBS न्यूजचे संपादक चांदभाई शेख यांनी त्यांच्यासोबत दूरध्वनीवरून संपर्क केला. ते आपल्या समोर. हॅलो मॅडम, नमस्ते. पाटील मॅडम ना? नमस्ते, बोला ना सर. तुमचं हार्दिक अभिनंदन. थँक्यू सर. तुम्ही जो गेल्या 2 दिवसापासून जो तुमचा प्रोग्राम चालू आहे पोलिसांना सहकार्य करायचं, हे नेमकं काय आहे, नेमकं काय प्रकार आहे? सर बघा, पहिलं तर मी माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव अश्विनी राजेंद्र पाटील. मी सांगली जिल्ह्यामध्ये सांगलीपासून 3 किलोमीटर एक गाव आहे हरिपूर म्हणून, तिथे मी राहते. माझं एज्युकेशन हे BCOM झालेलं आहे आणि माझं प्रोफेशन हे ऍज अ अकाउंटंट म्हणून आहे. आणि सांगली विश्रामबाग एरियामध्ये मी नुकताच गेले 8 ते 15 दिवस झाले नुकताच एक कॅफे चालू केलेला आहे, किंग स्टुडिओ ऍडलर कॅफे म्हणून. आणि ह्या वाढत्या कोरोनामुळे, या पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे आम्ही त्याचं ओपनिंग प्रॉपरली काही करू शकलो नाही. हे जे आता सध्या आम्ही पाहते की जे आपल्या म्हणजे सर्वसामान्य जनतेसाठी पोलीस जे सहकार्य करतायत अहोरात्र आपल्यासाठी, म्हणून माझ्या डोक्यात एक आयडिया आली की जो खर्च आपण ओपनिंगला करणार आहोत तो करण्यापेक्षा आपण जर जे आपल्या म्हणजे सामान्य जनतेसाठी जे पोलीस कार्य करतात त्यांना एक छोटस म्हणजे सांगलीकरांकडून एक छोटस सेल्यूट किंवा त्यांचा एक सन्मान म्हणून हे त्यांच्यासाठी आम्ही मी माझा मिस्टर माझी बहीण आणि माझी पूर्ण फॅमिली त्यांच्यासाठी एक 2 दिवसाचं कॅम्पिंग केलं आम्ही की त्यांच्यासाठी पाणी आणि कॉफीचं वाटप ठेवलं. हे म्हणजे हे करण्यामागे आमचा काही वेगळा हेतू वगैरे नव्हता की आमचं लोकांनी कौतुक करावं किंवा काही. एक जनरली आयडिया आली की जे आपण म्हणजे ओपनिंग म्हणजे ऍक्च्युअली कॅफेचं ओपनिंग हे ग्रँड ओपनिंगच असतं मोठमोठ्या म्हणजे कुणी म्हणा राजकारणी म्हणा किंवा सेलिब्रिटी येऊन त्याचं ओपनिंग करतात. पण त्यांना बोलवून ओपनिंग करण्यापेक्षा आम्ही असं डिसाईड केलं की आता ह्या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आपण ओपनिंग तर करू शकत नाही, मग का नाही तो जो ओपनिंगला आपण काही करणार आहोत तेच एक इथं पोलिसांना थोडस चेअरअप करता येईल ह्या गोष्टीने, म्हणून आम्ही हे 1-2 दिवसाचं अभियान राबवलं होतं. अच्छा, नाही आता त्यांना सहकार्य करून तुम्ही जे काय नियोजन केलं त्याबद्दल काय वाटते, काय नेमकं तुम्हाला मानसिक समाधान? मानसिक समाधान खूप आहे, कारण की ते जे पोलीस आहेत म्हणजे असं नाहीये ना की त्याच्यामध्ये कोणी फक्त जेंट्स आहेत, लेडीज पण आहेत. ती आता आज मीही जॉब करते, मीही माझ्या घरातून 9 वाजता निघते, संध्याकाळी 7 परत येते, तेव्हा मी माझ्या घरी माझं लहान बाळ सोडून जाते. तिथेही काही लेडीज आहेत, त्याही म्हणजे आपलं घरदार सोडून आपल्यासाठी कष्ट घेत आहेत. बरोबर, ते आपल्यासाठी जे कष्ट घेत आहेत त्यांना पण असं वाटलं पाहिजे ना
की बाबा आम्ही पब्लिकला बोलतोय ओरडतोय की तुम्ही बाहेर फिरू नका, जर बाहेर फिरताय तर मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा. पण ही सर्वसामान्य जनतेला काय होतंय, थोडस कुठेतरी असं वाटतंय की नाही पोलीस लोक आपल्याला ओरडतायत, कुठेतरी दबाव देतायत. पण त्यांनाही आहे ना, त्यांनाही त्यांची फॅमिली आहे, त्यांनाही त्यांची लाईफ आहे जी आपण जशी एन्जॉय करतोय, त्यांनाही तसं एन्जॉयमेंट करता आलं पाहिजे. पण ह्या पॅन्डेमिक सिच्युएशन मुळे गेले 1.5 वर्ष झालं, हे वर्ष 1.5 वर्ष झालं, हे पोलीस आहेत का त्याचे समाधानी, त्यांनाही त्यांच्या फॅमिलीला टाइम देता येत नाही, मग ते थोडेसे कुठे ना कुठे फ्रस्ट्रेट होणार. बरोबर. हा मग जर आपण सर्वसामान्य जनतेनी जसं आज आम्ही केलंय, तसं मी म्हणेन की ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी जरी त्यांना थोडस चेअरअप केलं तर त्यांनाही कुठेतरी समाधान वाटेल ना की नाही बाबा सर्वसामान्य जनता आपल्याला सपोर्ट करतीये. त्यांनाही त्यांची त्यांचं कार्य त्यांची ड्युटी करताना त्यांनाही एक वेगळी मजा येणार आहे, ते वेगळ्या एका समाधानाने ते त्यांचं कार्य कम्प्लीट करू शकतील. बरोबर. म्हणजे जे डॉक्टर आहेत पोलीस आहेत जे काही खरोखर कोरोना योद्धे आहेत त्यांना जर लोकांनी सहकार्य केलं तर ते चांगलं होईल. हो. लोकांसाठी काही संदेश आहे का तुमचा? काही नाही, मला तर सर्वसामान्य जनतेला हेच सांगावं वाटेल की त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, ते त्यांच्या परीने खूप आपल्याला सहकार्य करतायत. आज पोलीस असू द्या, आपली आरोग्य यंत्रणा असू दे, कुणी असू दे, पण ते जसे आपल्याला सहकार्य करतायत तसं आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि आपण त्यांना सहकार्य कसं करू शकतो तर आपण आपल्या करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी जे काही होईल म्हणजे त्यांचं खाणं पिणं म्हणा, चहा कॉफी म्हणा, किंवा नुसतं पाणी जरी प्रेमाने दिलं ना तरीही त्यांना चालतं. ती लोक असं नाही म्हणत की आम्हाला तुम्ही पंचपक्वानाचं ताट द्या, त्यांना एक ग्लास पाणी जरी आपण दिलं, कारण की भर उन्हामध्ये आजचा उकाडा एवढा आहे की त्या भर उन्हामध्ये ते लोक बसून आहेत, ते त्यांचं कार्य ड्युटी कम्प्लीट करतात, त्याच्यामुळे आपणही त्यांना या दृष्टीने सपोर्ट केला पाहिजे. बरोबर. पुन्हा एकदा मॅडम तुमचं धन्यवाद आणि तुमच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा. तुमच्या पाठीशी CBS न्यूज मराठी कायम राहील आणि जो कोणी समाजासाठी समाजाच्या हितासाठी काम करतो त्यांच्या सोबत आम्ही असतोच. ओके, थँक्यू सर. ओके, धन्यवाद.